नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील बल्लूर या गावात एक दुर्दैवी घटना समोर आली आहे। 1 रुपयाच्या बिडीने अख्खं कुटुंब संपवलं आहे। बिडी पिऊन झाल्यावर ती घरातील फवारणी करणाऱ्या टाकीवर फेकल्याने आतमध्ये असलेल्या पेट्रोलचा भडका उडून घरातील तिघांचा मृत्यू झाला आहे। या घटनेनंतर गावात हळहळ व्यक्त केली जात आहे। या घटनेत सूर्यकांत माधवराव सकरप्पा वय 52 वर्षे, गुबाई सूर्यकांत सकरप्पा वय 50 वर्षे आणि मुलगा कपिल सूर्यकांत सकरप्पा वय 20 वर्षे यांचा मृत्यू झाला आहे। याबाबत अधिक माहिती अशी की सूर्यकांत सकरप्पा हे आपल्या पत्नी आणि मुलासह बल्लूर गावात वास्तव्यास होते, तर शेतीची कामे सुरू असल्याने पिकांवर फवारणी करण्यासाठी त्यांनी फवारणी टँक आणली होती। त्यासाठी त्यात पेट्रोल सुद्धा भरून ठेवले होते। दरम्यान 7 ऑगस्ट रोजी सूर्यकांत सकरप्पा आणि त्यांची पत्नी व मुलगा नेहमीप्रमाणे घरात बसले होते। सूर्यकांत यांना बिडी पिण्याची सवय असल्याने त्यांनी बिडी पेटवली। त्यानंतर बिडी संपणार असल्याने पेटती बिडी घराबाहेर फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र बिडी घरात असलेल्या फवारणी टँकमध्ये जाऊन पडली। टँकमध्ये पेट्रोल असल्याने जोराचा भडका झाला। पाहता पाहता मोठा स्फोट झाला आणि सूर्यकांत यांच्यासह पत्नी गुबाई आणि मुलगा कपिल यांच्यावर आगीचा भडका जाऊन पडला। आग एवढी भयंकर होती की यात तिघेही गंभीर भाजले गेले। देगलूरच्या रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना विष्णुपुरी नांदेड येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू असताना अखेर आज तिघांचा मृत्यू झाला। त्यामुळे 1 रुपयाच्या बिडीने अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केले आहे। या दुर्दैवी घटनेत सूर्यकांत यांचे संपूर्ण कुटुंब संपले आहे। एका छोट्याशा चुकीने त्यांना पत्नी आणि मुलासह स्वतःचा जीव गमवावा लागला आहे। या घटनेने गावावर शोककळा पसरली असून गावकऱ्यांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे। शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या सकरप्पा कुटुंबासोबत घडलेल्या या घटनेनंतर गावातील अनेकांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळाले। सूर्यकांत यांनी पेट्रोल असलेल्या फवारणी पंपाच्या कॅनमध्ये पेटती बिडी फेकल्याने स्फोट होऊन तिघेही गंभीर जखमी झाले होते। त्यामुळे त्यांना आधी देगलूरच्या रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना विष्णुपुरी नांदेड येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले। गेली 3 दिवस त्यांच्यावर उपचार करत त्यांना वाचवण्यासाठी डॉक्टरांकडून शर्यतीचे प्रयत्न सुरू होते, मात्र अखेर ते अपयशी ठरले आणि आज तिघांचा मृत्यू झाला।